घरकडे बैसून बोर जात असं. एक तिके त्या सरळ माईला वचून एक ಸ್ವಲ್ಪ पंचायत मारण्यात. सरळ माये ठीक आहे आपलं येता तुका एक विषय गोतच वे. हां पतळ माये कसं विशेष मागिरी सुमार दिवस चले पळोचक मेळणी. काय ना गो अशी येयलाले तुका एक विषय गोतच वे. ते ए दुर्गरा पांडू मामाले धुवेक सोयरीक जलके तुक गोतस की. हो होय वे कोण के चाललो हंगाची कोडयाळची के कसं की व्यार करनस के आणि कसं मणसं मागोत ना म्हाका गुड्डो असके गो पळोचे काळो असके तुक जमत आयचे बघी कसं नाही गोतस की म्हण हांव निमगुचे कायले ना माये म्हाका कसं नाही गोत ना. आता कोरोना ना मा घरातून भायर वच्चे बहीण दिसता तक्षावन हांव भायरी वच्चे ना. आणि कसं विशेष माये ती लागी घरा मायस ना मा आता लॉकडाऊन म्हणू पुरा मेजॉन की कसं की आस ना ते तू हाडोच के केन्ने घरान तू भायर गाडीन तू सामान येता आसता पॅकेट घेता आनी घरा भितर जावन तुका वय वे कसं नडतं ती त्या नमुन्याचे ढुकढुक खंय तुकून की बा असो आमकां दुसऱ्याला खबर आमकां कित्याक ना मा. आणि कसं गो जेवणाक कसं केला विशेष. आज काय विशेष ना माय एक डाळ आणि सीत केला आणि खापोळच तितलेचे. होय वा जाय तुको हांव येता वेळ जाले म्हाका रांदप करू असो दुसऱ्याला विषय आमकां कसं लाग ना मा. आणि कसं गो जेवणा कसं केला आज मंगळवार नाही माये आज चड कांय स्पेशल ना दाल फ्राय केलेले. दुसऱ्याला विषय आमकां कसं लाग ना मा. असो आज कसं गो जेवणाक बुधवारा डेली दाली तोय खावन मागीर बामणाक बोर जाला के कसं नाही नवें करी म्हणलें ताका हांव आजी दाल मखना केला माये. आमकां कसं लाग दुसऱ्याला खबर वय गो. आज कसं गो जेवणाक गुरुवारा आजी दाल रसम केला माये. दुसऱ्याला पंचायती काम कसं ला नाही मा. आज कसं गो जेवणाक आजी पिजन लेंटिल्स केला माये ताची सारू पिजन लेंटिल्स घालून. हो होय वे कसं की नवें केला मगो तुवें. अशी माये बामणाक सेम खाऊन खाऊन बोर जालके ताका हांवें पिजन लेंटिल्स घालून सार केलेले. जाय तुगो हांव वता म्हाका लेट जालें हांव घर कडवचून रांदप करू येता. जायत माये इथे हंगे ठीक आहे. कसं गा कसं नापेल तो म्हाका ती दुर्गरा सरळ मायस ना हंगे ते केन्ना पळयले ताळी काल सोमवार निमगिले कसं रांदाय म्हणू दाळी तोय मळी. मंगळवार ते कसं की दाल फ्राय के बुधवार दाल मखना के गुरुवार दाल रसम के शुक्रवार कसं की दाळीची कसं की केला के काल निमगिता काल वरे कसं की पिजन लेंटिल्स रांदाई मळी. इथे ते पिजन लेंटिल्स म्हणे कसं ना. हो सरळ माय ते गेलेल तू कसं काही ती सरळ माय मगेल बघिता नेमगेल की. होय वय निमगिली तुमगेले ते ಮತ್ತೆ केन्ना केस येत म्हणून निमगीत आशिले त्या सकड असो. आता पिजन लेंटिल्स म्हणे कसं म्हण सांगाची फर्स्ट. त्या कसं नाही गा पिजन लेंटिल्स म्हणा रे तोरी दाळी तोय तितल्यांची. अयो वारांत 7 दिवस बरे दाळी तो ये करची होती ना. दुसऱ्याला खबर आमकां कित्याक नेवा आता त्याच्याकडं चोन तू कसं केला हांगा रांदाप म्हाका जोर भूक येता तसं. हांव केलेलं पिजन लेंटिल सारू ये ती जेवया या दाळ बुरकुया आम्ही. अय्यो सरळ मायक सांगून सांगून तू अरे वारान 7 दिवस केलेलं दाळी तोयच